दिले जाईल कमिटीच्या वतीनं, तसेच जय भवानी च्या वतीने हे मेडल दिले जाईल। तसेच भवानी टॅटू स्टुडिओ यांच्या दरम्यान ओनर अविनाश धनावडे म्हणजे मी यांच्याकडून ही एक कॅप दिली जाते। खूप खूप स्वागत, चांगला खेळ करा। आपण इथे पारितोषिक निश्चित जिंकून जाल। जसं स्पर्धा ही दरवर्षी पुढच्या स्पर्धेमध्ये पुढच्या वर्षीमध्ये प्रवेश केला जाईल, तसे या स्पर्धेमध्ये थोडेसे बदल केले जातील। तोच बदल आपण यावेळेस पाहतोय। सुरुवात होते दुसऱ्या पर्वाचा दुसरा सेमीफायनल। इथे मात्र समोर सजलेला संघ दिसतोय तो किल्ला लढवत असताना इथे LIC वॉरियर्स तर फलंदाजी करत असताना इथे आक्रमण करायची गरज आहे ती बंटी स्पोर्ट्स संघाला। बंटी स्पोर्ट्स संघाचा विचार केला तर संघ मालक राजन धनावडे, तर LIC वॉरियर्स संघाचा संघ मालक पाहिला इथे पहिला चेंडूचा स्वागत करून चेंडू थांबवून ठेवलाय तो वैभव धनावडे। LIC वॉरियर्स संघाकडून गेल्या वर्षी देखील या LIC वॉरियर्स संघ सेमीफायनल पर्यंत प्रवेश केला होता, मात्र इथे सेमीफायनल मध्ये त्यांना हताश माघारी परतावं लागलं होतं आणि तिसऱ्या क्रमांकावरती आपलं नाव कोरलं होतं। मात्र इथे सेमीफायनल निश्चित जिंकण्याचा इरादा या वर्षी देखील केला जाईल। ज्याप्रमाणे प्रणय नायशर संघाने इथे आपला विजय पहिल्या सेमीफायनल मध्ये प्रवेश केला आहे, फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे, त्याचप्रमाणे इथे वैभव देखील LIC वॉरियर्स संघ या वर्षी देखील पुढच्या सेमीफायनल मधून फायनल मध्ये प्रवेश करण्याचा पुरेपूर अट्टास केला जाईल। तर आपण पाहतोय दुसरा सेमीफायनल सामना, पहिलाच षटक आहे ते पॉवर प्लेचं 4 क्षेत्ररक्षक हे 38च्या आतमध्ये पाहतोय, तर 3 क्षेत्ररक्षक हे ग्राउंडच्या बाहेर पाहतोय। यावेळेस चांगलं क्षेत्ररक्षण इथे झेल झाला असता रोहितच्या माध्यमातून प्रथम षटक हाताळत असताना परंतु इथे झेल सुटलाय, मात्र बॅकअप अगदी चांगला येतोय। चेंडूला थांबवून ठेवलंय, एक धावून पूर्ण केली जाईल। 3 चेंडू आतापर्यंत खर्च झालेले असताना धावसंख्या आली ती 2 या आकड्यावरती। रोहित इथे मात्र झोकून दिलं होतं चेंडूवरती, टप्पा फसवतोय रोहितने आपली कामगिरी केली आहे। आयकॉन प्लेअर ग्राउंडच्या बाहेर जाताना पाहतोय अभिषेक याला, अभिषेक मात्र निश्चितच नाराज असेल। अभिषेकच्या जोरावरती आतापर्यंत आपण हा संघ पाहिलाय तो सेमीफायनल मध्ये खेळत असताना, मात्र अभिषेक इथे मात्र कमी चेंडू खेळून माघारी परतताना अभिषेकच्या खात्यातली धाव पाहिली तर फक्त आणि फक्त 1 आहे। दुसरा चेंडूचा सामना करत असताना अभिषेक मात्र माघारी परतोय क्लीन बोल्डच्या स्वरूपात। रोहितने मात्र इथे चांगला केलाय तो चौकार निशीर, 4 धावे निशीर, धावसंख्या वाढली। षटक क्रमांक पहिल्या एका गडच्या मोबदल्यात पाहतोय ती 6 धावा, 6 धावांपर्यंत मजल मारली। तेच तर्रार गोलंदाज रोहित ज्याच्या माध्यमातून चेंडू वळवले जातात, तोच रोहित इथे मात्र आयकॉन प्लेअरला माघारी परतवता असताना धावसंख्या दिली ती 5 चेंडूवरती फक्त आणि फक्त 6 धावा। एका गाड्याच्या मोबदल्यात धावसंख्या पाहिले। दुसरा सेमीफायनलचा चालू असणारा सामना, प्रथम फलंदाजी करत असताना बंटी स्पोर्ट्स यांच्या दरम्यान एका गाड्याच्या मोबदल्यात धावसंख्या झाली ती 6। आपण पाहतोय हा जल्लोष हा चालू असताना मात्र इथे क्षेत्ररक्षक पाहिले तर ऑफसाइडच्या दिशेने 3 क्षेत्ररक्षक सजवले, तर लेग साइडच्या दिशेने पाहिले तर 3 क्षेत्ररक्षक आहे। होत असताना हा पहिला चेंडू होता, टॅप केला होता अभिषेक गोलंदाज LIC वॉरियर्स संघाकडून। षटक क्रमांक दुसरं घेऊन असताना इथे मात्र स्ट्राईक सिद्धेशाने केली होती। यावेळेस देखील यॉर्क चेंडू होता, हलक्या हाताने फसवा चेंडू फेकला जातो अनिकेत याला, इथे मात्र बीट करून सोडतोय, निर्धाव चेंडू येतोय। धावसंख्या झाली ती 7। तिसरा चेंडू फेकण्यासाठी पंच मात्र दुहेरी हात फैलावतील। वाईटचा येतोय इशारा, वाईटच्या स्वरूपात फक्त आणि फक्त 1 धाव जोडली जाईल। एसटीच्या मागे आपण पाहिलं तर एक जुने जाणते क्षेत्ररक्षक यावेळेस एसटी रक्षकाच्या भूमिकेत आहेत ते LIC वॉरियर्स संघाकडून। अचूक चेंडू हा वाईट मात्र थांबवून ठेवला, 1च धाव वाईटच्या स्वरूपात मिळली जाईल। यावेळेस स्टॅप केलाय संतोषने, तिथे चांगलं क्षेत्ररक्षण केलंय। संतोषच्या माध्यमातून एक चुकी झाली होती। तिसरा सामना आपण साखळी फेरीतील सामना पाहिला होता, तो चौथा सामन्यातील झेल सोडला होता संतोषाने आणि समोरचा संघ विजयी झाला होता। परंतु आपली 3 सलगच्या विजयानुसार हे संघ हा LIC वॉरियर्स संघ या सेमीफायनल पर्यंत मजल मारलेला आहे। यावेळेस मात्र संतोषची कामगिरी चांगली होत असताना इथे समोरच्या दिशेने येतोय स्वप्नीलच्या दरम्यान एक चौकार, हा फटका होता सिद्धेशाचा, जोरदार फटका। हलक्या हाताचा चेंडू अभिषेकाचा आला होता, हेरला होता चेंडूला, अगदी सीमारेषेच्या जवळ फेकला होता तो अगदी कमी वेळामध्ये चौकार निशीर। परत एकदा त्याच पद्धतीचा चेंडू समोरच्या दिशेने खेळला होता स्वप्नील, यावेळेस मात्र सफल होताना चेंडूला थांबवून ठेवतो। 1 धाव धावून पूर्ण केली जाईल, एका धावेनं धावसंख्या वाढेल। षटक क्रमांक दुसरं समाप्त होत असताना धावसंख्या झाली ती एका गाडीच्या मोबदल्यात 14 धावा।
14 धावांपर्यंत मजल मारले. पहिल्या षटकाचा विचार केला तर 6 धावा आल्या होत्या, तर दुसऱ्या षटकाचा विचार केला तर 8 धावा तब्बल कुठल्या गेल्या. त्यातील एक चौकार आपण पाहिला स्ट्रेटच्या दिशेने आला होता, तर अपांत धावा एक व्हाईटच्या स्वरूपात मिळाली होती. आलेले 3 चेंडू हे एकेरी धावा देऊन गेले, मात्र एक चेंडू मात्र निर्धाव टाकतो अभिषेक यानं. याच्या जोरावरती धावसंख्या पाहिली तर दुसऱ्या षटकावरती आल्या त्या फक्त 8 धावा. याच्या जोरावरती धावसंख्या झाली ती 14 या आकड्यावरती. 14 धावा म्हणजे अजून येणारे 2 षटक बाकी आहेत. 4 षटकांचा हा सामना खेळला जातोय. प्रत्येक षटकावरती 5 चेंडू फेकणं गरजेचं आहे, परंतु यावेळेस आधीपर्यंत आपण खेळत होते 3 षटकांचे सामने. सेमी फायनलचा सामना असताना इथे 4 षटक फेकायचे, म्हणजेच शेवटचा गोलंदाज मात्र इथे कोण असेल याच्यावरती लक्ष लागून राहील. मुकेश मात्र वारंवार तिसरे षटक घेऊन असताना यावेळेस देखील सामन्यामध्ये तिसरं षटक घेऊन आलेलं आहे. पहिला चेंडू 9 फेकलाय, त्याच्यावरती आलेली 1 धाव. सबकार तिथे रोखून धरलाय तो वैभव यानं. स्वतः संघ मालक चांगली कामगिरी करतात आपल्या संघासाठी. आतापर्यंत 3 चेंडू हे सीमारेषेच्या जवळ थांबवून ठेवले ते वैभव यानं. मात्र इथे मुकेशला कमबॅक करावा लागेल. 9 चेंडू वरती 1 धाव, अशा प्रकारे 2 धावा जोडल्या गेल्या. तिथे मात्र काय होतंय, झेल काय होईल की नाही, मात्र विकेट. अगदी चांगला झेल वैभव, ज्या प्रकारे मी म्हणतोय त्या प्रकारे इथे झोकून पूर्णपणे सीमारेषेच्या जवळ कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. स्वतः संघ मालक यावेळेस 4 चेंडू इथे रोखून धरतोय चमकार निशीर, परंतु त्यातील हा एक झेल एका गड्याला माघारी परतवतोय. धक्का क्रमांक दुसरा मिळत असताना धाव संख्या झाली ती 16. इथे नवीन फलंदाज तिसऱ्या क्रमांकावरती येतोय तो किशोर. किशोर सोनवडकर मुलगाव संघातून हा वारंवार खेळत असताना आपल्या संघाकडून चांगलं काम करतो. इथे मात्र यावेळेस फलंदाजीसाठी घेतलंय याला किशोर याला. इथे काय होईल आणि बॉक्स आउटच्या स्वरूपात पहिल्या चेंडूवरती माघारी. किशोरला चांगली कामगिरी करणं गरजेचं होतं, मात्र यावेळेस विचार केला तर LIC वॉरियर संघ इथे कुठेतरी सरस ठरत असताना इथे LIC वॉरियर्स मात्र इथे चांगली कामगिरी करत असताना आपल्याला या स्पर्धेमध्ये पाहतोय. सेमीफायनलचा दुसरा सामना खेळला जातोय. LIC वॉरियर्स तसेच बंटी स्पोर्ट्स. बंटी स्पोर्ट्सचे संघ मालक थोडेसे नाराज असतील, एकतर धावसंख्या कमी होती आणि तिसरा गडी इथे देखील माघारी परतवलाय. यावेळी हॅट्रिकचा चेंडू होता, इथे मात्र कार्पेट शॉट घेतोय दुसरा चबकार. संदेश फलंदाजीसाठी आलाय तो संदेश. पहिला चेंडू सीमापार धाडण्यात सफल झाला होता. यावेळेस मात्र डिक्लेअर मध्ये खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु इथे बॅटनी बॉल संपर्क झालाय तो फक्त कडेवरती. त्याच्या स्वरूपात काय होतं तर बॉक्स आउटच्या स्वरूपात मिळणारी ही तिसरी विकेट असेल. तर एकंदरीत 4 विकेटच्या स्वरूपात धाव संख्या झाली ती बंटी स्पोर्ट्स संघाची 20 धावा. 20 धावा झाले. तर तिसरं षटक मुकेश हातावरती वारंवार सोपवलं जातंय. तोच मुकेश यावेळेस शेवटचा चेंडू घेऊन तिसऱ्या षटकावरती LIC वॉरियर्स संघाकडून नवीन गेलेला फलंदाज अथर्व यावेळी देखील गॅप शोधण्याचा प्रयत्न केला होता अथर्व, मात्र इथे सिलेक्शन खराब होतं. बॉक्स आउटच्या स्वरूपात मिळणारी ही 4थी विकेट. आणि या मुकेशचा विचार केला तर षटक क्रमांक 3 फेकत असताना 4 विकेट तब्बल आपल्या संघासाठी घेतल्या आहेत. LIC वॉरियर्स संघाकडून चांगली कामगिरी करत असताना गोलंदाजीवरती मुकेश. धावसंख्या झाली आहे ती 20 या आकड्यावरती. परत एकदा 6 धावांचं षटक फेकले ते मुकेशनं. 4 गडी माघारी परतवले. तर चांगली कामगिरी LIC वॉरियर्स संघाकडून. निश्चितच याच्या जोरावरती हा संघ विजेता होईल की काय या स्पर्धेतील, परंतु विचार केला तर बंटी स्पोर्ट्स संघाकडे सुद्धा तेच तर्रार गोलंदाज असतील. यांची देखील गोलंदाजीची वेळ येईल त्याच वेळी ते तसंच कामगिरी करतील. ज्या प्रकारे LIC वॉरियर्स संघ आपला खेळ करतो या गोलंदाजीवरती, त्या प्रकारे निश्चितच खेळ करणं गरजेचं असणार आहे ते बंटी स्पोर्ट्स संघाला. मात्र इथे 4-5 गाड्याच्या मोबदल्यात धावसंख्या झाली ती 3 षटकांची 20 धावा. षटक क्रमांक 14 गणेश रामगडे यांच्या दरम्यान सोपवलं गेलं. इथे मात्र जोरदार फटका. सिद्धेश आगरे स्ट्राईकला आलेला फलंदाज अजूनही खेळत असताना ग्राउंडच्या आतमध्ये 4थ्या षटकाचा खेळ चालू. पहिला फटका जोरदार होता, त्याच्यावरती इथे मात्र झेल झाला असता आणि निश्चितच अंकुश त्या ठिकाणी आहे. अंकुशने चेंडूवरती अंकुश लावलाय आणि माघारी परतावा लागल. धक्का क्रमांक 6 ग्राउंडच्या बाहेर जात असताना धावसंख्या स्थिरवली 20 या आकड्यावरती.
20 धावा अगदी कमी स्कोर यावेळेस होतोय की काय या सेमीफायनलच्या सामन्यातील 4 षटकांचा विचार करता ही धावसंख्या तरी आतापर्यंत कमी आहे 3 षटकांचे खेळ ज्या टायमाला चालू होते त्या टायमाला देखील 45 ते 47 धावसंख्या उभारण्यात यश मिळवते या खेळाडूंना मात्र इथे तरी नाराज होत असताना इथे नो चेंडू आलेला आहे त्याच्यावरती धावबाद धक्का क्रमांक 9+ विकेट. 7 विकेट यावेळेस ग्राउंडच्या बाहेर मध्ये गेल्या त्या बंटी स्पोर्ट्स संघाचा. आता मात्र जबाबदारी आली ती संघ मालक स्वतः शेवटची विकेट असेल. संघ मालक यावेळेस ग्राउंडच्या आतमध्ये पोहोचलेत. 9 चेंडू आणि इथे मात्र येतोय मोठा फटका. 9+6 मिळते इथे गणेशाच्या माध्यमातून 7 धावा जोडल्या जातील या एका चेंडूवरती. चांगली कामगिरी अंतिम विकेट साठी येऊन का होईना मात्र पुन्हा इथे भरगच्च योगदान करत असताना आणि इथे ऑल आउट होताना संघ पाहतोय. बंटी स्पोर्ट्स हा संघ मात्र या स्पर्धेमध्ये सेमीफायनल खेळत असताना इथे मात्र ऑल आउट होत असताना हताश असेल. मात्र धावसंख्येचा विचार केला तर 8 गड्याच्या मोबदल्यात 29 धावा 30 धावांचं उद्दिष्ट असणार आहे. 5 चेंडू माफ करा 28 धावा झाल्या आहेत. 29 धावा बनवायच्या आहेत. करबुडे प्रीमियर लीग आयोजन जय भवानी धनवडवाडी संघ यावेळेस दुसरा सेमीफायनलचा सामना खेळला जातोय. एकेरी विचार केला तर आतापर्यंतचा बंटी स्पोर्ट्स संघानं 4 षटकांती 8 गड्याच्या मोबदल्यात 28 धावा बनवल्यात. 29 धावा बनवायच्या ते LIC वॉरियर संघाच्या फलंदाजांना. मात्र दुसरा विचार केला दुसऱ्या बाजूनं प्रणय नाईन संघ हा मात्र फायनल मध्ये प्रवेश केला आहे. तर यामध्ये जो संघ विजेता होईल तो मात्र प्रणय नाईन संघासमोर झुंज देताना पाहायला मिळेल तो अंतिम सामन्यावरती. मात्र तो अंतिम सामना खेळण्याच्या आधी संघ मालकांचा सामना खेळला जाईल. संघ मालकांचा यावेळेस सामना 3 षटकांचा खेळला जाईल. तर संघ मालक दोन्ही संघाचे संघ मालक आपण नाणेफेकीसाठी या. हा दुसरा सेमीफायनलचा सामना खेळला जातोय. हा सामना संपताच लगेच एक जोशीला सामना या ठिकाणी खेळला जाईल. तो संघ मालकांचा असेल. अनेक सारे संघ या स्पर्धेमध्ये खेळले गेले. तब्बल 20 संघ मालक या स्पर्धेमध्ये आपला संघ घेऊन उपस्थित झाले होते. त्या संघ मालकांचा हा सामना खेळला जाईल. तर या सामन्याकडे वळतोय. 28 धावा बनवून 29 धावांचं उद्दिष्ट असणार आहे. 4 षटकांचा सामना 20 चेंडूंचा सामना यावेळेस खेळला जाईल. विलास शेठ पाचकुटे आपण संघ मालक कर्णधार आहात. कृपया करून इथे नाणेफेकीसाठी या. आपली इथे उपस्थिती आहे का? पहिलाच फटका होता कार्पेट शॉट इथे 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये पॉवर प्लेचं षटक खेळत असताना पहिला चेंडू हा 1 धाव काढून स्ट्राइक रोटेट होते. संदेश बेद्रे आपण नाणेफेकीसाठी या. संघ मालक संदेश बेद्रे अगदी 28 धावा बनवून 29 धावांसाठी इथे किल्ला लढवला जाईल तो बंटी स्पोर्ट्स संघाकडून. पहिलं षटक आहे ते पॉवर प्लेचं. अनिकेत हाताळतोय पहिलं षटक. खापरेवाडी संघाकडून वारंवार याच्या हातामध्ये पहिलं षटक दिलं जात आहे. तोच अनिकेत इथे आयकॉन प्लेअर या स्पर्धेमध्ये खेळत असताना बंटी स्पोर्ट्स संघाकडून पहिलं षटक खेळत असताना इथे मात्र आयकॉनच्या समोर आयकॉन उभा आहे तो अभिषेक शितप.
अभिषेक शीतपाडीतून इथे या स्पर्धेसाठी दाखल झालेला आहे केपीएलच्या स्वरूपामध्ये। इथे LIC वॉरियर संघाकडून आयकॉन प्लेअर म्हणून खेळत असताना डावखुरा फलंदाज स्ट्राईक वरती अभिषेक। इथे मात्र 2 चेंडू आतापर्यंत खर्च केले, 1 धाव अनिकेतनं। यावेळेस मात्र निश्चितच चौकार येईल, 4 धावा मिळाल्या आहेत। पॉवर प्लेचं षटक चालू असताना इथे खूप सारी गॅप दिसते, मात्र या 38च्या बाहेर चेंडू जाणं गरजेचं आहे आणि तोच चेंडू अभिषेक यानं पाठवला आहे। मिळतोय 4 धावा। 4 धाब्यांनी धावसंख्या वाढली, वाढती धावसंख्या होईल ती 5। पहिलाच फटका अभिषेकाच्या बॅटमधून निघाला होता 1 धाब्यांसाठी। स्वप्नील नायनं पहिला 1 धाव देऊन स्ट्राईक रोटेट केली होती अभिषेकाच्या हातावरती। अभिषेक यानं पहिला चेंडू निर्धाव, तदनंतरचा चेंडू हा चौकार दिशीर गॅप शोधले, 4 धावा मिळाल्या, धाव संख्या झाली ती 5 या आकड्यावरती। इथे अगदी लो स्कोर सामना यावेळेस सेमीफायनल मध्ये खेळला जातोय तो 29 धावांचं लक्ष आणि पहिल्याच षटक चालू असताना 5 धावा इथे वसूल केल्या गेल्यात। स्टेटच्या दिशेने मिस फील्ड, परत एकदा मुन्ना 4 धावा देतोय। LIC वॉरियर्सच्या खात्यामध्ये 4 धावा पर्यंत प्राप्त होत आहेत। धावा होतील त्या 9। सलग बॅक टू बॅक 2 चौकार लावले ते डावखुरा फलंदाज आयकॉन अभिषेक इथे शीतपाडी संघाकडून खेळत असताना इथे मात्र LIC वॉरियर्स संघामध्ये खात्यामध्ये भरती करत खेळत असताना आतापर्यंत चांगला खेळ याच्या माध्यमातून देखील केला जातोय आणि तो सेमीफायनल मध्ये खेळ दाखवतो तो अभिषेक। परत हलक्याचा चेंडू, वेगवान चेंडूवरती वेग दिला होता, दिशा दाखवली होती, मात्र इथे परत एकदा चोरटी 1 धाव धावून पूर्ण केली जाईल। षटक क्रमांक पहिलं समाप्त होताना धावसंख्या झाली ती 3 बाद 10 धावा। 10 धावा झालेल्या आहेत, 29 धावांचं लक्ष असताना इथे मात्र विचार करावा लागणार आहे तो बंटी स्पोर्ट्स संघाच्या कर्णधार याच्या स्वरूपात आपण पाहतोय तो राजन धनावडे यांचा संघ या स्पर्धेमध्ये खेळतोय। सेमीफायनल सामना आहे, एक असा निर्णायक षटक येणं गरजेचं आहे ज्यावरती विकेट जातील। चेंडू निर्धावी येणं गरजेचं नसेल तर विकेट काढणं गरजेचं आहे। ज्या प्रकारे आपल्याला संघ ऑल आउट होताना पाहिलाय तोच संघ समोरचा संघ देखील ऑल आउट करण्याची गरज आहे या गोलंदाजांना। पॉवर प्लेचा इथे षटक समाप्त होत असताना रेग्युलर षटकाला सुरुवात असताना अभिषेक षटक क्रमांक 2 घेऊन आला। हा देखील बंटी स्पोर्ट्स संघाचा आयकॉन अभिषेक स्ट्राईक वरती खेळत असताना अभिषेक शीतप LIC वॉरियर्स संघाचा आयकॉन। पहिला चेंडू फेकला, बीट केला होता, इथे धावबाद करण्याची संधी आणि काय लेफ्ट टिपलाय, चेंडू सरळ यष्टी वरती आदळतोय आणि आयकॉनची खेळ समाप्त होतोय। 2 चौकार लावून अभिषेक याला मात्र इथे धावबादच्या स्वरूपात माघारी करतोय अभिषेक धनावडे। सुरेख लेम काढला, इथे अचूक टिपलाय चेंडू स्टंप वरती आणि धक्का क्रमांक पहिला। षटक क्रमांक 2 चालू असताना पहिल्या चेंडूवरती 1 गडी माघारी परततो आयकॉन अभिषेक शीतप। धाव संख्या स्थिरावली आहे ती 10 धावा। अशाच प्रकारे विकेट जाणं गरजेचं आहे, ज्या प्रकारे मी सुरुवातीला म्हटलं होतं विकेट जाणं गरजेचं आहे। पहिल्या चेंडू पासून सुरुवात होते, मात्र ही माझी वाणी खरी ठरतेल की काय या बंटी स्पोर्ट्स संघाला। इथे मात्र क्षेत्ररक्षण चांगलं केलं जाते। मुन्ना ज्यानं मिसफील्ड याच्या आधीच्या चेंडूवरती केली होती तोच मुन्ना इथे पूर्णपणे चेंडूला थांबवून ठेवतोय। 1 धाव परत एकदा स्ट्राईक रोटेट होईल। नवीन आलेला फलंदाज स्ट्राईक वरती खेळतोय अंकुश। 29 धावांचं लक्ष असताना 11 धावांपर्यंत आता मजल मारले। षटक क्रमांक 2 चालू असताना नवीन फलंदाज अंकुश स्ट्राईक वरती खेळताना चेंडू आलाय तो वाईट आणि इथे मात्र संदेश एसटीच्या स्वरूपात मिसफील्ड करताना पाहिलाय। 1 धावून पूर्ण केली जाईल। एका धावेनिशीर धावसंख्या थोडीशी सरसेल, धावसंख्या होईल ती 12। परत हलक्यातनं फेकला, इथे मात्र चेंडूला थांबवून ठेवला। आधीच चेंडूच्या टप्प्यामध्ये रडाल मध्ये येऊन थांबला होता हा क्षेत्ररक्षक। सुरेख कामगिरी करत असताना यावेळेस चेंडूला थांबवून ठेवतो। निश्चितच 3 धावा इथे रोखल्या गेल्यात, 1 धाव पूर्ण केली जाईल। अजूनही या सामन्यामध्ये निश्चितच रंगतदार येईल। अजून येणारी 2 षटकं बाकी। षटक क्रमांक 2 यावेळेस प्रगतीपथावरती असताना धावसंख्या झाले इथे मात्र षटकार झेल झाला असता तर इथे 1 गडी माघारी परतला असता, परंतु अभिषेक इथे मात्र बीट होताना पाहिलाय। त्याचाच मोबदला काय मिळतोय तर येतोय एक मोठा फटका आणि येतो त्याच्यावरती 6 धावा। 6 धावानिशीर षटक क्रमांक 2 देखील समाप्त होत असताना धावसंख्या झाली ती 19 धावा। सर्व संघ मालकांना वारंवार सूचना दिली जाते, तीच परत एकदा मी पुनरावृत्ती करतोय। आपल्याला कानमंत्र देण्यासाठी एकच संधी कमिटीच्या वतीने मिळाली आहे। आपल्याला जो काय कानमंत्र द्यायचा आहे तो आतमध्ये ग्राउंडच्या आतमध्ये एकदाच येऊन द्यायचा आहे। परत एकदा आला तर ग्राउंडच्या आतमध्ये तर 5 धावांची पेनल्टी देखील दिली जाईल।
तर विचार केला सामन्याचा 29 धावांचं लक्ष असताना इथे मात्र धावसंख्या झाली ती 19 धावा. 2 षटक समाप्त, एका गड्याच्या मोबदल्यात धावसंख्या झाली ती 19. यावेळेस विचार केला तर पहिल्या षटकावरती आल्या होत्या त्या 10 धावा, अनिकेत त्याने षटक हाताळलं होतं. तर अभिषेक आयकॉन प्लेअर यावेळेस खेळत असताना दुसरं षटक फेकलं होतं, त्याच्यावरती आल्या त्या 9 धावा. याच्या जोरावरती धावसंख्या झाली ती 19. आता मात्र 10 धावांची गरज असणार आहे. उर्वरित 2 षटकांचा खेळ बाकी. मुन्ना मात्र वेगवान गोलंदाज तिसरं षटक घेऊन आला, पहिला चेंडू फेकलाय आणि इथे येईल 1 बाउन्स बाउंड्री. 4 धावा. येतोय केपीएलचा चौकार. सुरुवात होते मुन्ना याच्या घातक गोलंदाजीवरती. फटकेबाजी मात्र तुफानी पाहायला मिळते ती स्वप्नील याची. तुफानी फटकेबाजी करताना स्वागत केलं तिसऱ्या षटकाचं मुन्ना याच्या गोलंदाजीचा चौकार निश्चित स्वप्नील यानं. यावेळेस काट घेऊन काय होईल आणि अचूक झेल अभिषेकाने टिपला यशच्या स्वरूपात. निश्चित बॉक्स आउट झाला असता, परंतु जो चेंडू हातामध्ये विसावून ठेवलाय अभिषेकाने. धक्का क्रमांक दुसरा लागतोय तो LIC वॉरियर्स संघाला. धाव संख्या स्थिरावली 23 धावा. 2 गड्याच्या मोबदल्यात 23 धावा झाल्यात. आता मात्र इथे विकेट जायला सुरुवात झाली आहे षटक क्रमांक दुसऱ्यापासून. तिसरं षटक चालू असताना दुसरा गडी देखील इथे माघारी परतेल. धाव संख्या स्थिरावली 23 धावा. 29 धावांचं उद्दिष्ट असताना इथे तिसरं षटक चालू होत असताना 10 धावांची गरज होती, मात्र इथे 4 धावा दिल्या आहेत षटक क्रमांक तिसरं चालू असताना. आणि दुसऱ्या चेंडूवरती एक गडी माघारी परतवलाय. यावेळेस मात्र रोहित इथे मात्र निर्णय एक अपील केली जाते या गोलंदाजीवरती. रोहितने एकही चेंडू न खेळता इथे अपील पहिलीच दिले. एक देण दिली जाईल का याच्या माध्यमातून, पंचांच्या माध्यमातून? नो. एखादा चेंडू येईल का? इथे मात्र निर्धाव चेंडू येतोय. 23 धावा झाल्यात. रोहित मात्र गोलंदाज आहे, फलंदाजी यावेळेस करावी लागणार आहे. यावेळेस मात्र काय होईल आणि बॉक्स आउटच्या स्वरूपात धक्का क्रमांक तिसरा मिळतोय LIC वॉरियर्स संघाला. सामन्यामध्ये रंगत येताना पाहायला मिळते. तिसरं षटक मात्र हे अगदी निर्णायक षटक असणार आहे. आतापर्यंत दिल्या त्या धावा 4, चेंडू खर्च केले ते 4 आणि विकेट मिळाली त्या 2. धावसंख्या झाली ती 23, स्थिरावलेली धावसंख्या. 4 चेंडू झालेले आहेत. अजून 2 चेंडू बाकी आहे, नाही 1 चेंडू बाकी आहे आणि निर्णायक शेवटचं षटक एक पूर्णपणे बाकी आहे. म्हणजे विचार केला तर 6 चेंडूवरती 6 धावांची गरज आहे. यावेळेस स्वतः कर्णधार वैभव धनावडे, यावेळेस LIC वॉरियर्स संघाचे कर्णधार ओनर ग्राउंडच्या आतमध्ये फलंदाजीसाठी उतरलेत. सेमीफायनलचा सामना इथे प्लेस केला जातोय चेंडूला स्टेटच्या दिशेनं. इथे मात्र अंकुशानं थांबवून ठेवलंय. आता मात्र इथे निर्धाव चेंडूची सांगता होतंय. षटक क्रमांक 3 संपत असताना धावसंख्या झाली ती 23 धावा. फक्त आणि फक्त मुन्ना यानं 4 धावा दिल्या त्या तिसऱ्या षटकावरती. 5 चेंडू खर्च करत असताना 2 गडी देखील माघारी परतवले. म्हणजेच मोठी कामगिरी इथे मुन्ना यानं केली आहे. आता मात्र 5 चेंडूंचा खेळ बाकी. 6 धावांची गरज. यावेळेस 1 धाव आली असती तर स्ट्राईक वैभवच्या हातावरती राहिली असती. 1 धाव देखील कमी केली असती. 5 चेंडूवरती 5 धावांची गरज राहिली असती, परंतु ती 1 धाव आली नाहीये. आता काय समीकरण राहिले? स्ट्राईक मिळाली ती अंकुश याला. स्ट्राईक वरती खेळताना पाहतो अंकुश. स्वतः संघ मालक नॉन स्ट्राईक वरती थांबतील ते वैभव. गरज आहे ती सामना जिंकण्यासाठी LIC वॉरियर्स संघाला. 5 चेंडूवरती 6 धावांची गरज. इथे मात्र निर्णायक षटक ज्या प्रकारे तिसरं हाताळलं गेलं होतं ते षटक तशाच प्रकारचे हाताळणं गरजेचं असणार आहे. ज्या प्रकारे तिसऱ्या षटकावरती 4 धावा दिल्या होत्या, इथे 6 धावांची गरज आहे. 6 धावा कशा प्रकारे डिफेन्स केल्या जातील या बंटी स्पोर्ट्स संघाकडून. गोलंदाज आलाय तो 4थ्या षटकासाठी. इथे किशोर सोनवडकर. इथे पहिला स्टॅप आणि इथे येतोय चौकार. मिसफिल्ड होते, थोडीशी मिसफिल्ड म्हणता येणार नाही. वेग होता या चेंडूला. फटका ताकदीचा होता अंकुशाचा आणि तोच फटका राजन शेट स्वतः संघ मालक यांना चिरून जातोय तो सीमा पार 4 धावांसाठी. आता मात्र 2 धावांची गरज असणार आहे. 4 चेंडू 2 धावा. समीकरण थोडस जवळ येताना LIC वॉरियर्स संघाकडून दिसतंय. मात्र निर्धाव चेंडू येणं गरजेचं आहे. जाणारी विकेट इथे मात्र गरजेची आहे ती बंटी स्पोर्ट्स संघाला. इथे निर्णायक चेंडू हे निर्धाव येणं गरजेचं आहे. उर्वरित 4 चेंडूंचा खेळ बाकी. 2 धावांची गरज. आपण पाहतोय हा थरार सेमीफायनलचा दुसरा पर्व आहे. हे दुसरं KPL करबुडे प्रीमियर लीगचं आयोजन जय भवानी धनवडेवाडीने केलेले सेमीफायनल पाहतोय ही दुसरी.
अगदी 28 धावा बनवून 29 धावांचं लक्ष ठेवलं ते बंटी स्पोर्ट्स संघानं. LIC वॉरियर संघ 29 धावांपर्यंत मजल मारताना आता फक्त आणि फक्त 4 चेंडूवरती 2 धावांची गरज असणार. अंकुश स्ट्राईक वरती आहे आणि ते चमकार येतो रिबल सिपच्या स्वरूपात. विजयी चमकार आणि प्रवेश केलाय तो सेमीफायनल जिंकलाय. यावेळेस दुसऱ्या सेमीफायनलचा मानकरी झालेला आहे तो LIC वॉरियर संघ. यांची लढत होईल तो समोर गेला अंतिम महामुकाबल्यामध्ये 9 स्टार प्रणय 9 स्टार या संघासमोर.